हरिओम श्रीराम अंबज्ञान उज्ज्वलावीरा पाटील बापूंच्याकडं मी जवळजवळ 5-6 वर्ष बापूंच्या भक्तीमध्ये आले. माझ्या बहिणीची मुलगी अरुणा तिच्यामुळे मी या भक्ती मार्गाकडे वळले. माझ्या त्या बहिणीच्या मुलीनं माझ्या घरातली लोक तशी फारशी भक्ती वगैरे कोणी करत नाहीत आणि मुलांना अजूनही ते पटतही नाही. एकदा माझा मुलगा कॉलेज संपून असाच घरी आला तेव्हा अरुणा भेटायला आली आणि त्याला म्हटली बघ तू किती जरी प्रगती केली असशील किती जरी उच्च शिक्षण घेतलं असलीस तरी मी तुला सांगते हा एक फोटो तू बापूंचा तुझ्या पाकिटामध्ये ठेव. तुला पटो अथवा न पटो जेव्हा तुला काही अडचण येईल त्यावेळेला तू ते पाकिट काढ तो फोटो बघ आणि तुझी जी काही समस्या असेल ती सांग. तुला अजिबात पटत नसेल तरी राहू दे हा फोटो फक्त तू पाकिटात ठेवून टाक असं म्हणून ती एक फोटो दिला आणि निघून गेली. आता माझा परवाचा त्याचा अनुभव सांगते. तो फोटो तसाच त्याच्या पाकिटात होता. तो काहीही भक्ती करत नाही तो काहीही करत नाही पण अचानक त्याचं पाकिट पडलं. रस्त्यात पाकिट पडलं त्याच्यात ते लक्षातच आलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी 10-10:30 दरम्यान तो शोधायला लागला सगळ्या घरात काय शोधतोयस तर माझं पाकिट कुठं सापडत नाही. सगळं घर शोधून झालं सगळीकडे रस्त्यात शोधलं बिल्डिंगमध्ये शोधलं रस्त्यात पडलं का कुठं बघितलं कुठंही पाकिट सापडलं नाही. त्याला इतकं जबरदस्त टेन्शन आलं कारण त्यात बँकेचे कार्डस होते लायसन्स होते सगळे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते. पैसे फार नव्हते पण डॉक्युमेंट्स महत्त्वाचे होते आणि बँकेचे कार्ड्स होते ATM. आता त्याला इतकं जबरदस्त टेन्शन आलं पण त्याला काय करावं सुचेना. मला सांगितल्यावर मी म्हटले बघ तुला टेन्शन आलं आहे पण मला अजिबात आलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की त्या पाकिटामध्ये बापूंचा फोटो आहे आणि मला आजवर इतके अनुभव आलेत की ज्या ज्या गोष्टी मी बापूंना मनापासून मागितलेत तिथं त्यांनी मला त्यात दिलेलं आहे. तर ते पाकिट तुझं कुठेही जाणार नाही. कुठं जरी तू पडला असलास तरी ते पाकिट तुला सापडणार. तर तो म्हटला हां असं काय होतं काय म्हटला असं होऊ शकत नाही. आणि मी आत गेले मांडी घालून बसले बेडवर आणि 2 मिनटं बापूंना बघतो म्हटलं बापू हे पाकिट जिथं कुठं असेल ना तर ते आता मिळायला पाहिजे असं म्हटलं. आणि अजून मी तिथून उठते तोपर्यंत दरवाजात 2 लोक आले आणि बेल वाजवली. ते बेल वाजून विचारलं काय पाहिजे. काही नाही मला रस्त्यात एक पाकिट सापडलं त्या आयकार्डमध्ये तुमचा हा असाच ॲड्रेस मिळाला आणि म्हणून मी घेऊन आलो. मुलालाही अनुभव कळाला आणि मलाही प्रचित.